नमस्कार, मी रोझाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। उन्हाळा सुरू आहे आणि त्यामुळे आजची आपली रेसिपी आहे थंडगार मसाला ताक। थंडगार मसाला ताक घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते आपण बघूया। सर्वात आधी मी 200 ग्रॅम दही घेतलेलं आहे। दही अगदी फ्रेश आहे। आपल्याला थंड पाणी घालायचं आहे, त्यासाठी मी 2 कप थंड पाणी घालते। अगदी फ्रीजमधलं थंड पाणी तुम्ही घालू शकता किंवा मग माठातलं सुद्धा पाणी यामध्ये घालू शकता। हे आपल्याला छान रवीने घोळून घ्यायचं आहे। ताक तसं खूप पातळ असते, त्यामुळे यात लागेल तेवढं पाणी आपण घालूया। व्यवस्थित हे घोळून घ्यायचं आहे। आता हे थोडं घट्ट आहे, त्यामुळे यात आपण अजून थोडंसं पाणी घालूया। आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ, अर्धा चमचा यात काळं मीठ घालूया, अर्धा चमचा जिरे पावडर घालूया, थोडीशी बारीक चिरलेली मिरची घालूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया। हे व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आहे। जिरा पावडर घातल्यामुळे या ताकाला खूप छान चव येईल। आहा, दिसायला खूप सुंदर दिसते आहे, मस्त झालेला आहे। आता यात आपण थोडेसे आईस क्यूब्स घालूया आणि हे छान फिरवून घेऊया। थंडगार मसाला ताक तयार आहे, ते आपण सर्व करून घेऊया। अगदी उन्हातून आल्या आल्या किंवा जेवण झाल्यावर सुद्धा आपण हे ताक घेऊ शकतो। यामुळे आपलं पाचन खूप छान होतं। थंडगार मसाला ताक तयार आहे। तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने मसाला ताक घरी बनवा आणि याचा आनंद घ्या। रेसिपी कशी वाटली ते मला तुम्ही नक्की सांगा आणि रोझाच किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि स्वतःची काळजी घेत रहा। थँक यू।